हो. कौंजाल भेटली बघा. अशी पिवळी असतात म्हणजे लाल असतात ना बोरं, त्याला आमच्याकडे कौंजाल बोलतात. तर नमस्कार मित्रांनो, क्वालिटी कोकण या आपल्या यूट्यूब चॅनलच्या नवीन व्हिडिओमध्ये मी तुमचं सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत करतो. भरपूर दिवसांनी व्हिडिओमध्ये आता व्हिडिओ बनते. त्याचं कारण तुम्हाला माहिती आहे, कारण का शुभम पण गावी नाही आहे, तो पण कामाला लागल्यामुळे आणि मी पण तर कामालाच असतो. मी गावाला यायचो अधूनमधून, पण आता काम म्हणजे जॉब चेंज केला त्याच्यामुळे मी येऊ शकत नाही, सुट्ट्या नसतात. तसं पहिला कसं मी सॅटर्डे सुट्टी असली कधी संडे पण घेऊ शकत होतो, पण आता तसं नाही. आता शिफ्टवारी असतो काम, फर्स्ट सेकंड थर्ड अशा शिफ्ट असतात, त्याच्यामुळे मला पण जमत नाही. आणि शुभमचं पण तसंच असतं, तो पुण्याला आहे आणि मी मुंबईला असतो. तर मित्रांनो आज किती तारीख आहे रे? 7 आहे ना रे? हां 7 तारीख आहे. तर मी गावाला आलेलो, मतदान होता तर त्याच्यासाठी. तर मी आता गाडी आले, पण मी जात नाही मुंबईला, मी उद्याची तिकीट काढलं आहे. तर मी बोललो आता एक दिवस, म्हणजे गाडी पण भरपूर लेट आली, 12 वाजता आम्ही काहीतरी मतदान करायला पोचलो डायरेक्ट गाडी घेऊनच. तर मित्रांनो व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, बघूया आता काय काय व्हिडिओमध्ये बोरच भेटतात बघायला, म्हणजे काय भेटेल तुम्हाला दाखवेन. पहिला ती आमच्या शेतावर जातो. कोण करत आहे कंपाऊंड इथे? काजूसाठी टाकलेला आहे हो काय मध्ये कोण जाय नको म्हणून मी घातलेली आहे. काय त्यावर कोण जाणार आहे? गुरा पण जातील बघा इथून. आता यंदापासून म्हणजे दरवर्षीच होतं आमच्या इकडं, की आता ना काजूच्या बिया आणि आंबेच नाही रे, कलमाचे आंबे असतात ते कुणाशी चोरले की त्याला दंड आहे 5,000 रुपये. त्या कधीपासून आहे म्हणजे पहिल्यापासून पण तसंच असतं, पण आता असं काहीतरी आहे त्यांची, मोठाच काहीतरी झाला आहे तर आपल्याला माहीत नाही. असो, आपण काय गावाला असं आपण कोणाचं चोरत नाही आंबे वगैरे, आपल्याला संपत नाही दुसऱ्याचं कुठे चोरायचे. तर असो, जास्त काय बोलत नाही. आता आपल्या लवकर जायचं, संध्याकाळचे वाजलेत किती आता माहिती आहे का? 4:52 म्हणजे 54 झालेत, 2 मिनिट पाठी इकडे. तर मित्रांनो व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. कोण आहे माझ्यासोबत? विनय आहे. तर मित्रांनो व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तर मित्रांनो आता आलो शेतावर, आधी बघूया आता शेतावर आपण जाऊया. तर मित्रांनो आता आलो आहे काजूच्या आमच्या शेतावर, बागेमध्ये. हे पाठीकडे सर्व काजू लागले, तुम्ही बघितलं असं दाखवलं तुम्हाला व्हिडिओमध्ये. बिया झालेल्या इकडे पण झाल्यात, आता का सर्व दाखवत बसत नाही. तर मित्रांनो आता आपल्याला हा बोला की करवंद पण झालीत, आवले पण आहेत, कुठे नाही त्याला माहीत नाही, पण करवंद झालेली माहिती आहेत. तर बघूया, करवंद बोरं आपल्याला भेटतीलच. बिया तर मी काढणार नाही आता, बिया काढायला नव्हतं झालं. बघूया आता, इकडे सगळे काजूच लागले, तर पाठीकडे सर्व मोहर आलेलाच आहे काजून, आणि बिया पण झालेल्या आहेत काजूंवर. बघा पाठच्या साईडला पण बघू शकता, दिसतोयच. या साईडला पण सर्व. तर जास्त काय आता आपल्याला बोलायला म्हणजे दाखवायला भेटणार नाही तर, कारण का आपल्याला सर्वच दाखवायचं आहे, म्हणजे एकाच व्हिडिओमध्ये कॅप्चर करायचं आहे ते सर्वच. तर ते पॉसिबल होणार नाही, जास्त मोठी होईल.
तर मित्रांनो आता कंपाऊंडमधून पण बाहेर फिरलो, जास्त मी पण काय फिरलो नाही, आतमध्ये गेलो आणि लगेच थोडं खाली गेलो कंपाऊंडमध्ये, नंतर बाहेर पडलो. आता डायरेक्ट आपल्याला इकडे 5 वाजलेच आधी तर ऑलरेडी. वरतून जाऊया का खालून जाऊया? इकडून खालून जाऊया. रस्ता आहे का वरच्या बोरिंगकडे जायला? तर मित्रांनो मुंबईवाल्यांची गाडी पण गेली, आता आम्हाला दिसली इकडून. तर आत्ता आपल्याला ह्या बोरीवर, इथे बुरुजावरची एक बोर बोलतो आम्ही, तिला नाव ठेवलं बुरुजावरची बोर. आणि तिकडे वरती मग त्या चोंड्यातल्या बोरी आहेत, त्या बोरींवर जायचं आपल्याला. बुरात वगैरे नाही. तर बघूया किती बोरं भेटतात. आणि करवंद कुठे आहेत? करवंद कुठे पुढे? आंबे नाही ह्या साईडला रस्त्याला. आंबे नाही अजून झाले. इच्छा गावाला रायवळी आपले आंबे पाहिजे आपल्याला कच्चे. तर मित्रांनो आंबे मुंबईला झालेत, पण इकडे हा बोलतो नाही अजून झालेत काही ठिकाणी, पण ते बोलतो चोरायचे नाहीत. अरे बोला आंब्याचे आंबे जाऊ दे, आता ते गावाजवळच आहेत कुठेतरी, सांगत नाही व्हिडिओमध्ये, नाही तर परत वांदे होतील. पण नेल दुसरात काढून मुंबईशी पण आला तर. तर मित्रांनो बघा करवंदीच्या झाडावर फुलं म्हणजे झालीत प्रॉपर. ते बघा सर्व, आणि करवंद पण झाली ह्याच्यावर पण आहेत, मध्ये मध्ये करवंद. पण तिकडे जास्त करवंद आहेत, तिकडे जायचं आपल्याला. दाखवतो तुम्हाला करवंद इथे झाली. तिकडे गेली ती, हा बघा 2 आहे तिथेच. आणि त्याने मी आता काढून घेतो खायला. मित्रांनो बघा रस्त्यावरच बोर आहे ही छोटीशी, भरपूर बोरी झाल्या तिकडे झाडी, म्हणजे झाडं बोरींची. तर हे बघा कौंजाल भेटली. बघा असे पिवळे असतात, म्हणजे लाल असतात ना बोरं, त्याला आमच्याकडे कौंजाल बोलतात. भेटला का एक तरी? आणि ती तिकडे बुरुजावरची बोर आहे ती बघा समोर. तर आता तिकडे जाऊया आपण. तर मित्रांनो बघा ही बोर आहे ती, आपल्या मागच्या व्हिडिओमध्ये आहे. 2-3 व्हिडिओ असतील मला वाटतं. खाली आता पडलीत का नाही दिसत तर नाही मला. तर बोरं झालीत वरती बघा, इथंच दिसत आहेत कच्ची आहे बघा. खाली तर आपल्याला काय पडला दिसत नाही, मला तर अजून पण एक पण दिसला नाही. इथून चढायची आमची फांदी आहे, ह्या साईडून चढतो आम्ही वरती, तिकडून बुंद्यातून नाही चढत. मित्रांनो वर चढतोय आधी. हा कसला झाड आहे? कैरी आहे ना, दिसाले फांदी दिसणार नाही ना रे? नाही मला असं जमणार नाही. इकडे आणल्यास ना रे? हो. भेटतील तेवढे खेळा. फांदी बिंदी पण मोडता येत नाही घरी तुम्हाला चढता होते. आहेत का नाही मला पण नाही माहिती. पडतात ना रे? हो. ताकद नाही राहिली. मित्रांनो जास्त काही बोरं पडली नाही, आहेत ते आता टिपणार कुठे पडलेली असतील ती. हा सुक्का बघा. वलीकडची बोर आहे का रे चांगली? वलीकडच्या बोरीवर आहेत बोर? खराब आहे. नाही बघा एवढीच बोरं भेटली त्या बोरीवर. आता इथं खालती बोर आहे ना तिच्यावर आलो, तर इथं करवंद आहे, तिच्यावर करवंद आले ते बघा. काय एवढा गुच्छ काढून घ्या. अजून कुठे हात का ह्याच्यावर?
करवंदी तर बहुतेक आता फुलल्यात आणि त्यांच्यावर करवंद पण आता म्हणजे थोडी थोडी होत चालली आहेत आता. तर मित्रांनो हे बघा करवंद भेटलीत. ही अर्धी एक पिशवी आहे ना ती मला घेतोय. अजून दुसऱ्या ठिकाणी जातोय आम्ही. अजून ती त्याला घेतोय. दाखव ती पण किती आहेत ते. बोरं कुठे आहेत? वर ठेवला ना ते बघा. भरपूर आहेत, जास्त आहेत एकदम. चल किती वाजलं? 5:43. तर मित्रांनो 5:45 वाजलेत आणि सूर्यदेव पण आता मावळतीच्या दिशेने चाललेत. आणि हा बघा इकडे आता आपल्या ह्या साईडला जायचं आहे. करवंद भेटलीत आणि बोरं थोडीच भेटली. हे बघा आंब्यावर पण मोर आलेला आहे. त्याच्यावर पण होतात आंबे, पण गोड काय मला माहीत नाही, लक्षात नाही चौकशी आहे आंब्याची, गोड आहे का आंबट आहे ते. जाऊया आता तिकडे. तर मित्रांनो बघा हा पण आंबा बघा किती मोहर आला याला, जबरदस्त एकदम. ह्याचे गोड असतात आंबे. जाणार रे. हे बघा करवंद काढली ना त्याच्यामुळे ते पूर्ण चीक लागतं ना, चिपकतो पूर्ण हात घरात जाऊन धुवायला लागते. हा धुल्याशिवाय जाणार नाही ते, धुतल्याशिवाय जाणारच नाहीत. तर मित्रांनो आता आलो इकडे चोंड्यामध्ये पुढे. तर इकडे बघा ह्या पाठच्या साईडला पण करवंदीवर ही फुलं झाली, तिकडे भरपूर सारी इकडे पण आहेत. तर इकडे अजून म्हणजे करवंद झाली नाही, फुलं आलीत पण करवंद झाली नाही. त्या साईडला होती तिकडे, तर तिकडे त्या साईडला भेटली थोडीफार. इकडे बघूया पुढे थोडं आंबोडीची जो बसणीचा सपाटा बोलतात ना त्या खालपर्यंत जाऊन येतो आम्ही. बघतो आता काय भेटते का आपल्याला. मला व्हिडिओमध्ये बोरं तर बघायला भेटली, करवंद आणि काजूच्या बिया तर भेटल्या. आता आवले तर आम्हाला एका आवलीवर गेलो आम्ही, पण तिथे नव्हते. ज्या ठिकाणी आता करवंद आम्ही काढत होतो त्या ठिकाणी. चला बघूया आता पुढे काय भेटत आहेत का आपल्याला करवंद. तर मित्रांनो ह्याच म्हणजे रस्त्याने ना पायवाट्याने आम्ही पहिले शाळेत जायचो आंबोडे हायस्कूलला. संध्याकाळचं येते वेळी एकटे बिकटे जरी असलो ना तरी आम्हाला काही फरक नाही पडायचा. म्हणजे कसं एकदम रस्ता ना त्यावेळेला म्हणजे चालूच माणसं असायची आणि म्हणजे येणारी जाणारी. पण आता जरा ना गाडीचा प्रवास म्हणजे जास्त झाला आहे लोकांचा, की म्हणजे पायवाट्यात ना ह्या मधल्या ज्या दुसऱ्या गावाला मिळणार आहेत त्या जरा बंद झाल्यात. पोरं पण आता आमच्या इकडची ना त्यांचे क्लास असतात, तर हे लोक पण गाडीने जातात. आम्ही पण आमच्याकडे पण दोघं तिघं जण असायचो कधी कधी. काय गावातली पण पोरं कुठले गाडीने यायची नाही, चालतच यायची प्रॉपर रस्त्याने. तर आताच बघा हे रस्ते आता पोरं आहेत आमच्या गावात पण फक्त आमच्याच वाडीत इकडे जातात आंबोडीला. पहिली कशी भागडेवाडी केलेवाडी ते पण यायची, नंतर बंद झाली सर्व. तर आता काय आमच्या वाडीत पण पोरं कमीच आहेत, म्हणजे आंबोडी हायस्कूलची पण पोरं भरपूर प्रमाणात कमी झाली आता. सर्व मुंबईकडे वल्ली माणसं आणि मुंबईकडे त्यांची पोरं बिरं शिकायला असतात. मित्रांनो फिरत शेवटीला आम्ही आता आलो बसनीचा सपाटावर. ज्या ठिकाणी आम्ही ना ज्यावेळी शाळेत होतो ना त्यावेळेला इथे जी टाकी आहे त्या टाकीमध्ये पाणी वगैरे प्यायचो. शाळेतून आल्यावर दुपारची वेळ शाळा सुटली त्यावेळेला, की कधी पाणी खदूल जर असला बरोबर नसला तर हातपाय धुवूनच पियायचं पण पाणी तो. तर त्यावेळेची आठवण ही आमच्या ह्या टाकीवरची आहे, बसनीचा सपाट. आणि आता रस्ता पण जरा मोठा झाला आहे, म्हणजे रुंदीकरण झाले रस्त्याचं.
तर गावच्या भाषेत मी मोठाच बोलणार. हे बघा पाहू शकता जबरदस्त पाठीकडे व्ह्यू बघा. असे गावाकडे खूप मजा येते संध्याकाळच्या वेळेला सकाळच्या वेळेला फिरायला. आणि मी ज्या वेळेला होतो ना गावी तर त्यावेळेला आमच्या इकडे बसण्याचा सपाट आणि बोंडीचा सपाट त्या साईडला मी फिरायचो संध्याकाळच्या वेळेला. जबरदस्त मजा यायची. आता बघा रस्त्याचं रुंदीकरण पण झालं आहे, प्रॉपर एकदम रस्ता बनला आहे. आणि इकडे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं गाव आहे आंबडवे. तिकडं मी हायस्कूलचं म्हणजे 8वी ते 10वी शिक्षण घेतलेलं. तर आता त्याच शाळेची म्हणजे भरपूर गावाकडच्या शाळा आहेत ना, म्हणजे हायस्कूल वगैरे शाळा वगैरे मराठी त्यांची पोरं कमी होत चाललीत. असो त्याचं कारण सगळ्यांना माहिती आहे की माणसं गाव सोडून मुंबईकडे जास्तच ही झालीत म्हणजे चाललीत नोकरी वगैरे करण्यासाठी. तर मित्रांनो पाणी आहे इथे बऱ्यापैकी, तुम्हाला दाखवतो जरा. तर मित्रांनो हा पाणी वरतून आला इकडे ह्या साईडला म्हणजे ह्या टाकीमध्ये ना वरतून पाणी आला आहे. हा बघा इथे पाईप आहे त्याचा पाठी मग तो पाईप निघाला आहे, पाणी येतोय. आता पण आम्ही जर पाईप खाली गेला ना तर पाणी येतो. तर त्याला कनेक्ट करून तो पाणी पाईप तिथे दाबायला लागेल झाडही करून. बघू काय तो पाया बघ ही झाडात ना तोडायला लागतील तर पाईप खाली दबला जाईल आणि मग पाणी होईल चालू. बघा गुरांसाठी मेन टाकी बांधलेली पहिली इथे होती बघा ही बाजूला. ज्यावेळेला म्हणजे प्रॉपर टाकी नव्हती ना ही बांधलेली त्यावेळेला तिथे होती. म्हणजे अशीच बिरदा म्हणजे ही किल्ला दगडी बाजूनी केलेला खोदून त्याला लावलेला पाणी साठण्यासाठी आणि वरतून पाणी चालू ठेवलेला. तेव्हा आम्ही छोटे होतो भरपूर त्यावेळेला, पहिली दुसरी तिसरीला असतो त्यावेळेचा आहे मी सांगतोय. आणि नंतर त्याच्यानंतर ही टाकी बांधली. तर मित्रांनो आता आलो आम्ही आमच्या इकडे शेताजवळ परत. आता घरी जातोय. वाजले किती आता झाले 6:30 वाजायला आले. कालोख व्हायला लागला आता. आता जरा दिवस मोठा असतो ना रे, कालोख लवकर होत नाही, रात्र लहान असते. ओके मला वाटलं तुला नाही माहिती काय. हा आहे पाठीमागे ना इकडे दिसतोय पूर्ण बोंडीचा सपाट बोलतात त्याला. इथं पहिली आमची नाचणी तीळ वगैरे असायची आणि इकडे वरच्या साईडला इकडे कृष्णाबाबा यांची असायची तीळ वगैरे. तर मित्रांनो तर तुम्हाला बघायला भेटलेलं आहे की बोरं काय आपल्याला जास्त भेटली आणि तुम्हाला दाखवली केवढी भेटली तेवढी बोरं दाखवली. आणि हा बोलला की वरच्या ज्या बोरी आहेत ना त्यांच्यावर बोरं नाही आहेत म्हणून हा अगोदर गेलेला आहे गावाला. असं ते जातात हे लोक. तर करवंद पण थोडी भेटली म्हणजे आता काय एवढी पण जास्त नाहीत पण भेटली. परत आम्ही शिमग्याला येणारच आहे परत मी. तर बघू तेव्हा तर भेटणारच, बोरं नाही तेव्हा भेटणार. तर असो. आणि आपल्याला काजूच्या बिया दाखवायला भेटल्या म्हणजे व्हिडिओत बस, बाकी काय तुम्हाला दुसरा भेटला नाही आपल्याला. आणि हां जी आम्ही आता गेलेलो ती लास्टला जी टाकी बसनीच्या सपाटावरची. तर मित्रांनो असं तुम्हाला त्या व्हिडिओमध्ये दाखवलं. तर मित्रांनो व्हिडिओ आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करा. तर अशाच नवीन व्हिडिओमध्ये आपण परत भेटू शिमग्याच्या वेळेला किंवा व्यतिरिक्त कधी पण करेन परत व्हिडिओ. तर त्याच व्हिडिओमध्ये परत आपण भेटू. तोपर्यंत टाटा बाय बाय. काय बोलायचं आहे काय रे? नाही चला.